फळं आल्या त्याला सगळ्यांचा बघूया म्हणजे पैसे असली झाडं तुम्हाला 100, 125, 150 रुपयाशिवाय देत नाही. नाही पक्षी बसवत बघा त्यात चांगलं. हे काय आता ह्याच्यावर हे फुटून आलं का नाही ते नव्हे हे आता मान टाकले नंतर म्हणून म्हणतो मान कसं टाकाल. हे जिवंत आहे ना हे खालनं फुटत येते हो हे कटी. 6 तुमचा कार्यक्रम 4 झाडं घेतल्यात. एक शेवगा घेतला आहे, एक चेरी आणि 2 आंब्याची. तर मामा पिशवी द्यायला बघूया. विनायकच्या गाडीनुसार कल्लेश्वर रोपवाटिका आजऱ्याजवळ आहे, तिथं आलेलो आहे आम्ही. इथे विविध प्रकारची फुलांची फळांची रोपं मिळतात. कल्लेश्वर रोपवाटिकेमध्ये आजऱ्याजवळ आम्ही गेलो रोपं घ्यायला. वेगवेगळ्या प्रकारची रोपं फुलझाडांची फळझाडांची तिथे ठेवली होती. त्यापैकी आंब्याची आणि इतर झाडं घेऊन आम्ही बाहेर पडलो. आज मीटिंगला गेले ह्याला गेले काय बरं तुमचं काल दुपारी होतं ना आपण. हो होय त्या दिवस काल दुपारी बी बंद तुमचं. काल दुपारी बी बंद. दुपारी झोपले आज दुपारी पण बंद होतं सर. काल दुपारी कंप्लीट जायचं. ब्लॉक करावे मी हे ब्लॉक मला काय नव्हतं. मला काय नाही पापडी मिक्स आणि टोमॅटो द्या जरा देते. संतोष भेटला आहे. बघूया काय चहा नाश्ता देतो का. मागच्या वेळेस मला चायनीज दिलं होतं. मी परत येतो परत येईल परत येतो. कधी तुम्ही आला आजऱ्यात तर राजपुरी बेकरीमध्ये ढोकळा समोसा हे रमेशदा तुमचं यूट्यूब ब्लॉगिंग करावा यूट्यूबला टाकायला. हे हमारे हा आहे आजऱ्यातील जुना व्हिक्टोरिया पूल जो आज बंद केलेला आहे आणि त्याच्यासाठी पर्यायी दुसरा पूल तयार केलेला आहे. दोन्ही पूलचं कंपॅरिझन तुम्हीच करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. इंग्रजांच्या काळात बांधला गेलेला पूल अशी ह्या व्हिक्टोरिया पुलाची ख्याती होती. आजऱ्यापासून पुढे जर तुम्ही प्रवास करत असाल तुम्हाला असे वेगवेगळे स्टॉल ह्या रोडला दिसतील. यामध्ये तुम्हाला मस्त चविष्ट आणि अत्यंत उत्कृष्ट असे फणसाचे गरे आणि मोठमोठे फणस खायला मिळतील. हे बघा त्या रोडवरचं हे एवढं मोठं दुर्मिळ झाड आणि हे बघा इथे फणसाचे वेगवेगळे स्टॉल. इथे तुम्हाला फणस आणि गरे वेगवेगळ्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीचे खायला मिळतील. आणि हाच जो पुढे चाललो आहे तो आहे व्हिक्टोरिया पूल ज्याच्याबाबत मी तुम्हाला मागाशी सांगितलं होतं. ब्रिटिशकालीन जवळपास 100 पार केलेल्या या व्हिक्टोरिया पुलासाठी पर्यायी म्हणून हा दुसरा पूल बांधण्यात आला. जुना पुलानं 100 वर्ष आजरेकरांना अविरत सेवा दिली त्याबद्दल त्याच्या कार्यास सलाम. आणि त्याच्याबद्दल दुसरा हा जो पूल बांधलेला आहे त्याचीसुद्धा चित्रण तुम्ही पहा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा. थोडंसं बांधकाम अजून सुरूच आहे. मोठा इथं हायवे होत आहे त्यामुळं काम जोरदार सुरू आहे. रोडवर हायवेवर काम सुरू असल्यामुळे मित्राला मी कंपल्सरी हेल्मेट घालायला लावलं आणि मी मागे बसून माझं ब्लॉक करू लागलो. वारं पण जोरदार होतं आणि त्याच पद्धतीने ऊन पण होतं आणि विशेषतः रस्त्याचं काम सुरू असल्यामुळं या दोन्हीचा झळा आम्हाला चांगल्या पद्धतीने लागलेल्या होत्या. स्पीड पण आम्ही कमी ठेवलं होतं कारण हायवे होता. त्याच्यानंतर मी पोहोचलो आमच्या चुमकाई मंदिरमध्ये. रणरणत्या उन्हातसुद्धा ह्या 2 झाडांनी इथल्या भाविकांना सावली देण्याचं कामसुद्धा अविरतपणे सातत्याने चालू ठेवलेलं आहे. आत्ताचा उन्हाळा तर इतका कडक होता. आम्ही नक्की कोल्हापुरात आहोत का भारतातल्या मोठ्या एका उन्हाचा जास्त झळा असलेल्या भागात आहोत हेच कळत नव्हतं. आणि हा बघा आमच्या मंदिराचा परिसर. इथून तुम्हाला एक मोठं आंबेवळ धरण पण दिसतं. मंदिर परिसरसुद्धा चांगला आहे आणि या झाडाने त्या मंदिराची शोभा आणखीन वाढवलेली आहे. मंदिरालासुद्धा आमच्या भरपूर मोठी परंपरा आहे. हे बघा असे मोठमोठे ब्लॉक्स घेतलेले आहेत पण तिथं ह्या सर्व झाडांच्यामुळं फार वेगळी शोभा आलेली आहे. तुम्हाला इथून पुढे मी माझा मंदिरापासूनचा चव्हाणवाडीच्या गावातून जाणारा रोड दाखवतो. त्या रोडचं सौंदर्यसुद्धा वेगळं आहे. तिथे दिसणारी जी झाडं आहेत त्या झाडांवरून तुम्हाला झाडांचं महत्त्व पण कळेल आणि झाडांमुळे आपल्याला किती मोठं त्याचं समाधान आणि आपल्या आरोग्यासाठी ते किती लाभदायी हे सुद्धा कळेल. हा बघा इथनं रोड सुरू झाला आणि हे शेळ्यांना घेऊन तुला गाडीत शेतकरी लोक वरती चारण्यासाठी नेत असतात आणि त्यांचा ताफा असा हा खाली संध्याकाळी सुमारास जात असतो. ते पाहण्याचं दृश्यसुद्धा अप्रतिम असतं. Cruising down the highway, windows down low. Sunset paints the sky in a fiery glow. Mountains rise up, touching clouds above. Valleys below, filled with whispers of love. On this road, every seed's a delight.
From sunrise to starlight, day to night, nature's canvas unfolding so grand. In this journey we're living unplanned. City streets pulse with energy so bright, neon signs flashing in the depths of night. Skyscrapers stand tall, reaching for the sky as we pass by, with dreams flying high. No maps, no plans, just an open road. Wherever it leads, we'll happily go. Each sight, each sound, a memory to keep. In this adventure, dreams run deep. On this road, every scene's a delight. From sunrise to starlight, day to night, nature's canvas unfolding so grand. In this journey we're living unplanned. On this road every scene's a delight. From sunrise to starlight, day to night, nature's canvas unfolding so grand. In this journey we're living unplanned. Cruising down the highway, windows down low. Sunset paints the sky in a fiery glow. Mountains rise up, touching clouds above. Valleys below, filled with whispers of love. On this road, every scene's a delight. From sunrise to starlight, day to night, nature's canvas unfolding so grand. In this journey, we're living unplanned. City streets pulse with energy so bright, neon signs flashing in the depths of night. Skyscrapers stand tall, reaching for the sky as we pass by, with dreams flying high. No maps, no plans, just an open road. Wherever it leads, we'll happily go. Each sight, each sound, a memory to keep. In this adventure, dreams run deep. On this road, every scene's a delight. From sunrise to starlight, day to night, nature's canvas unfolding so grand. In this journey, we're living unplanned. On this road, every scene's a delight. From sunrise to starlight, day to night, nature's canvas unfolding so grand. In this journey, we're living unplanned. Cruising down the highway, windows down low. Sunset paints the sky in a fiery glow. Mountains rise up, touching clouds above. Valleys below, filled with whispers of love. On this road, every scene's a delight. From sunrise to starlight, day to night, nature's canvas unfolding so grand. In this journey, we're living unplanned. City streets pulse with energy so bright, neon signs flashing in the depths of night. Skyscrapers stand tall, reaching for the sky as we pass by, with dreams flying high. No maps, no plans, just an open road. Wherever it leads, we'll happily go. Each sight, each sound, a memory to keep. In this adventure, dreams run deep. On this road, every scene's a delight. From sunrise to starlight, day to night, nature's canvas unfolding so grand. In this journey, we're living unplanned.
चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. यासारख्या अजून भरपूर आणि मनोरंजन आणि गावाशी निगडीत गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.